कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. 7 तारखेला सामनवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वय वर्ष 65 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्र हलवली. आमचे ॲडिशनल SP, आमची SDPO, आपले चिपळूणचे PI यांची टीम तसेच LCBची टीम असे सगळ्यांनी तपास करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इसमाने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे. हा खून त्यांनी 6 तारखेच्या आणि 7 तारखेच्या मध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते. त्यानंतर पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना. त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्गुण खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे. कॅश आणि सोनं असं म्हणून कितीची वस्तू त्यांनी एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी 27,000 कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता. तसेच 4 सोन्याच्या बांगड्या, चेन आणि खून अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्याच्या घरातून घेऊन गेलेला होता. सर नेमका कशा प्रकारे खून नेमका कशा प्रकारे गेला? खून त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडामध्ये घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी खून केलं. आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून? याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे. त्याबद्दल आम्ही आत्ता सध्या माहिती देऊ शकत नाही. पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसरा आरोपी साताऱ्याचं समजतं. त्याबद्दल आमचा तपास चालू आहे. लवकरच माहिती समजेल. पुरुष आणि आरोपी आणि एकाच गावचे नातेसंबंध आहे की कसं? ते ओळखीचे होते आणि ह्याच्यामध्ये आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळेकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे. आणि याच्यातूनच ज्या महिला तिथं खून झालेल्या वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते. ते फिरायला जायचे, ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते. तेव्हा जयेश गोंधळेकर त्यांना यामध्ये मदत करत होता. तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न झाला होता? नाही, सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे. मेडिकल रिपोर्ट सर आपण मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला? कारण कॅमेरे बंद होते, त्यांनी कॅमेरे बंद केले, हार्ड डिस्क गायब केल्या होत्या. मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचतात? तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या. त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. CCTV फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते. त्या CCTV फुटेजनुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती. आरोपी कोणत्या दिशेला गेले, रस्त्यावरील बाकी CCTV तपासले असता, आरोपींना ताब्यात घेतले असता, त्यांना इंट्रोगेट केले असता बरीचशी माहितीचा उलगडा याच्यात झालेला. कोणत्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि कधी घेतलं ते आम्ही आपल्याला कळू. कुठून ताब्यात घेतलं? आरोपीबद्दल आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं. तुम्हाला कळल्यानंतर 2 तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते. आरोपीची माहिती झालेली होती जवळपास, पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो. त्यामुळे आम्ही उघड नाही. मग तो दस्तावेज त्याच्याकडे त्यांनी चोरून नेला होता, तो तुमच्याकडे जमा झाला, त्यांनी जमा केला की कसं? काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क ते कॉम्प्युटरचे त्यांच्या आणि DVR त्या CCTV फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते. त्याचा आम्ही पंचनामा करून ते सीज केलेला. पैसे आणि सोन्यापैकी काही गोष्टी आमच्या ताब्यात ते CCTV मध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की त्या CCTV तपास केला. जयेश गोंधळेकर हे आरोपीला ताब्यात घेतले, पण नेमकं प्रकरण काय 6 ते 7 तारखेच्या दरम्यान वर्षा जोशी 65 वर्षीय महिला जी चिपळूण येथे राहणाऱ्या होत्या त्यांचा निर्गुण खून केला होता. या खून करण्यामागे कारणाचं होते की त्यांनी त्यांच्या घरात असलेल्या सोन्याचा ऐवज आणि पैसे चोरण्याच्या इराद्याने घरात घुसला आणि
पण ते आपण सर पाहिलं त्याच्यामध्ये त्यांनी कॅमेरे ते बंद केले होते, त्याबरोबर ते सिरियल पण विजय पण काढला होता. मग तपास करता याच्यामध्ये काही गोष्टी आम्हाला तिथे आढळल्या होत्या आणि आरोपीला इंट्रोगेट केल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा बाबी आम्हाला सांगितल्या. त्याच्यामध्ये आम्ही त्यांनी सांगितल्यानुसार त्यांनी जे पुरावे नष्ट करण्यासाठी DVR आणि हार्ड डिस्क कम्प्युटरची घेऊन केला होता, त्यांनी ज्या ठिकाणी टाकलेली होती त्या ठिकाणाहून पोलिसांनी ती बरामद केलेली आहे. यामध्ये आमचे ॲडिशनल SP, SDPO आणि PI चिपळूण यांनी खूप चांगल्या प्रकारे तपास केलेला आहे त्याच्यामध्ये आणि आरोपी निष्पन्न केलेला आहे. यामध्ये अजून एक आरोपी आहे ज्याची माहिती लवकरच आपल्या समोर येईल. आता तुम्ही सांगता अजून एक आरोपी आहे, तो नेमका कोणत्या ठिकाणचा काय त्याबद्दल माहिती आम्ही लवकरच सर याच्यामध्ये आपण बघतो या ठिकाणी वर्षा जोशी आणि जयेश कोंडलेकरचा एकंदरीत संपर्क कसा झाला? हा ट्रॅव्हल एजंट होता गोंधळेकर आणि वर्षा जोशी ह्या म्हणजे इकडे तिकडे त्या टुरिझमसाठी जात होत्या, त्यावेळी हा त्यांना तिकीट वगैरे काढून द्यायचा, त्यांची मदत करायचा, अशा प्रकारे त्यांची ओळख होती. आणि यामधूनच आरोपीला असे वाटलं की यांच्या घरात त्या शिक्षिका होत्या रिटायर्ड, त्यामुळे त्याला वाटलं की यांच्या घरात खूप सोनं नाणं आहे, पैसा आहे. त्यासाठी त्यांनी ते चेक करण्यासाठी त्यांनी तो घरात घुसला आणि या दरम्यान त्यांनी त्यांचा मर्डर केला. कोणत्या ठिकाणून ताब्यात घेतलं गेलं आणि कधी घेतलं ते माहिती आम्ही आपल्याला सध्या देऊ शकत. त्यांच्याकडून किती ऐवज आपल्याकडे आलेला आहे? बऱ्याचशा गोष्टी आम्ही आरोपीकडून बरामद केलेल्या आहे, लवकरच आपल्यासमोर माहिती येईल. चिपू माशाकडून आपलं कौतुक होतं, आपल्या पूर्ण टीमचं कौतुक होते, काय सांगा? निश्चितपणे आमची जी पूर्ण टीम आहे रत्नागिरी पोलीस दलाची सशक्त आहे आणि अशा प्रकारच्या आरोपींचा बिलकुड करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आपण जर पाहिलं या ठिकाणी नव्याने दाखल झालेले पोलीस अधीक्षक नितीन बगाडे सर यांचं काम कौतुकास्पद, त्यावर DYSP राजेंद्र राजमाने, त्याबरोबर महामुनी साहेब असतील, त्यानंतर आमचे कर्तव्य निरीक्षक पोलीस निरीक्षक फुलचंद बेंगडे साहेब असतील. खरंच कौतुकास्पद काम यांनी केलेलं आहे आणि त्याला सलाम आहे. कॅमेरामॅन सलील कुंभारकर, निसार शेख, कोकण कट्टा, चिपळूण.